नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनलला। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पिवळा भडंग। त्यासाठी लागणारे साहित्य: चुरमुरे, हळद, हिंग, जिरे, धने जिरे पूड, मोहरी, लसूण पाकळे 10 ते 12 ठेचून घेतलेले, कढीपत्ता, शेंगदाणे, तेल, मीठ। प्रथम एक भांड ठेवायचे गरम करण्यासाठी। त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया। तेल गरम झालेले आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया। मोहरी तडतडायला लागलेली आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, लसूण पाकळ्या, कढीपत्ता घालायचा, त्याच्यामध्ये शेंगा घालून घ्यायचे, भाजून घ्यायचे। भाजलेले शेंगदाणे घेतलेले, आता हे भाजलेलं आहे छान। आता ह्याच्यामध्ये आपण हिंग घालायचे, हिंग, हळद, धने जिरे पूड, मिक्स करून घ्यायचे सगळं एकत्र। आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे। आता हे भाजलेलं आहे छान। आता ह्याच्यामध्ये चिरमुरे टाकून घ्यायचे आपण। आता हे परतून घ्यायचं, छान मिक्स करायचंय। छानसा मिक्स करून घ्यायचं आहे भडंग। आता हा छानसा मिक्स झालेला आहे, ह्याला पिवळा कलर आलेला आहे आपला। आणि आता आपला पिवळा भडंग तयार आहे। तर आता आपला पिवळा भडंग तयार आहे। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।